मस्त स्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत साऊथ इंडियन पद्धतीत सांबर। त्यासाठी लागणारं साहित्य बघू। पाऊण वाटी तूर डाळ, 1 मोठा चमचा मसूर डाळ, 3 मिरच्या सुक्या, हे 2 मोठे चमचे खोबरं आहे ओलं, पाव चमचा जिरं, पाव चमचा मेथी, 2 मोठे चमचे धने, 2 मोठे चमचे उडीद डाळ। हे आपण सगळं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत आणि नंतर त्याचा आपण मिक्सरला मसाला बनवणार। हे आपल्या सांबारचं फोडणीचं आहे। 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला उभा, थोडीशी चिंच आहे, 1 टोमॅटो बारीक चिरलेला आहे, हिंग फोडणीसाठी, राई बारीक केलेली, पाव चमचा हळद आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि कोथिंबीर आहे। सांबारसाठी भाजी आहे, ही वांग आहे 2 मी घेतली, शेंग घेतलेली आहे, लाल भोपळा घेतलेला आहे आणि बटाटा घेतलेला आहे। डब्यामध्ये आपण डाळ लावलेली आहे कुकरच्या आणि त्याच्यावरती आपण ही भाजी मिक्स भाजी सगळी दुसऱ्या डब्यामध्ये लावलेली आहे आणि ह्या डब्यामध्ये आपण पाणी घातलेलं नाहीये, हे बिना पाण्याचंच आपण वरती डबा ठेवलेला आहे आणि आता झाकण लावून आपण ही 2 शिटी याला करून घेणार आहोत। सांबार मसाला बनवण्यासाठी 1 चमचा तेल तापलेलं आहे। पहिल्यांदा आपण उडीद डाळ घालणार आहोत। तर आपल्याला धने घालायचे आहेत, मेथी, जिरं, खोबरं, हे मंद आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे। 6-7 कढीपत्त्याची पानं आहे ती, 3 मिरच्या आहेत। हा मसाला आपला फ्राय करून झालेला आहे। उडीद डाळ आपण भिजून वापरली तरी चालते। आता हा आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत। 3 चमचे तेल तापलेलं आहे। कांदा पहिला फोडणीला घ्यायचा आहे। कांदा आपण चांगला ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे। फोडणी देते वेळी गॅस मीडियम वरती ठेवायचा। कढीपत्ता, राई, हिंग, टोमॅटो, कोथिंबीर, लाल मसाला, हळद, थोडंसं पाणी घालून आपण जो मसाला फ्राय केलेला होता सगळा तो आता वाटून आतमध्ये फोडणीमध्ये घालायचा आपल्याला। पाणी ओतायचं आहे। पाणी आपण थोडं घातलेलं आहे। पाणी आपण हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घातलेलं आहे। भाज्या आपले सगळे बॉईल करून घेतलेले आहेत, ते आपण आता कढईमध्ये सोडले आहे। सगळा मसाला आपण आता सगळा फोडणीला देऊन झालेला आहे आणि ही बॉईल केलेले भाज्या आपण हे फोडणीमध्ये सोडलेले आहे। 1 ग्लासभर पाणी आपण आता आतमध्ये सोडलेलं आहे। आता मीठ टाकून घेऊया। चवीपुरतं आपण मीठ वापरणार आहोत आणि ही आधी भाजी आपण आधी 2-3 मिनिटं अशी शिजवून देणार आहोत। जरा झाकण ठेवूया, भाजी शिजवून घेऊया जराशी। झाकण ठेवून आपण 2-3 मिनिटं शिजवून घेणार आहोत। 3 मिनिटं आपली झालेली आहे। आता बघूया आपण, चांगला मसाला आपला सगळा शिजून आलेला आहे आणि आता आपण डाळ आतमध्ये सोडणार आहोत। बॉईल केलेली डाळ आता आपण आतमध्ये सोडणार आहोत।
चिंचेचा कोळ आता आतून घालणार आहोत आतमध्ये. आणि जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढं पाणी आपण ऍड करायचं आतमध्ये. जेवढं पातळ पाहिजे, जेवढं किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी आपण आतमध्ये घालायचंय. थोडंसं पाणी आपण अंजून घालूया. गॅस मिडियम वरती ठेवलेला आहे. थोडंसं आणि मीठ घालूया. थोडंसं मी चवीपुरता गूळ टाकणार आहे. जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही वापरू शकतात किंवा नाही वापरलं तरी चालेल. आता चांगली याला उकळी काढायची आहे आपल्याला. 5 मिनिटं झालेली आहे आणि आता ही आपल्या सांबारला चांगली उकळी आलेली आहे. आता हे पूर्ण बनवून झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपलं हे सांबार आता रेडी झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. साऊथ इंडियन सांबार आपलं बनवून रेडी झालेलं आहे. एकदम चवीला एकदम छान झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.